नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या हेमाज किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत भरली भेंडी। त्यासाठी काय काय साहित्य लागते चला तर बघूया। इथे मी एक छोटा कांदा बारीक कापून घेतला आहे। त्यानंतर आपल्याला जे बाजारामध्ये सुके खोबर किंवा डेसिकेटेड कोकोनट किंवा आपल्याला जे खोबऱ्याचा चुरा मिळतो तेच मी इथे एक मोठा चमचा घेतला आहे। त्यानंतर लिंबाचा रस, मीठ, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, गरम मसाला, धने पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट थोडंसं, हळद आणि आले लसणाची पेस्ट आणि त्यानंतर मी एका इथे बोलमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि इकडे आपली भेंडी व्यवस्थित कापून झाली आहे। मी एका भेंडीचे 2 काप करून त्याला एक स्लिट मारला आहे, म्हणजे एकीकडेच फक्त कापून घेतला आहे कारण आपल्याला त्याचा मसाला सगळा व्यवस्थित मातमध्ये भरता येईल असा। त्यानंतर एका बोलमध्ये आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत। इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरचीची थोडीशी पेस्ट टाकली तरी खूप छान लागेल। इथे तुम्ही शेंगदाण्याच्या कूटासोबत थोडंसं तिळाचं कूट किंवा डाळव्याचं कूट वापरलं तरी छान लागेल। चला आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपला हा भरली भेंडीचा मसाला व्यवस्थित तयार झाला आहे। आता आपण या भेंडीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे। अगदी खूप किंवा अगदी कमी असं नाही भरायचं आहे, त्यात मावेल किंवा त्यात बसेल इतकाच भरणार आहोत, नाहीतर तो बाहेर निघण्याची शक्यता असते। त्यामुळे जेवढा त्यामध्ये बसेल तेवढाच असा भरून घ्यायचा आहे। चला तर आता आपण बाकीच्या कापलेल्या भेंडीमध्ये सगळं मसाला भरून घेऊया। आता आपल्या या भेंडीमध्ये मसाला व्यवस्थित भरून झाला आहे। चला तर आता त्याला परतून घेऊया। इथे मी एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेणार आहे। तेल तापलं की आपण जिरे मोहरी टाकणार आहोत किंवा तुम्हाला हवं असेल तर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकली तरी चालेल। बाकीचं काही इथे वापरणार नाही आहोत आपण, कारण आपल्या मसाल्यामध्ये सर्व आहे। चला तर आता फक्त भेंडीला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित। परतताना तुम्हाला सतत हलवत राहायचं आहे, कारण तेलाचं प्रमाण कमी आहे आणि त्यामध्ये आपण पाणीही जास्त वापरत नाही आहे, त्यामुळे थोडंसं करपण्याची किंवा चिटकण्याची शक्यता असते। त्यामुळे सतत हलवत राहून बारीक गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। भेंडी फार पटकन शिजते, त्याला काहीही वेळ लागत नाही, अगदी झटपट बनते भेंडीची भाजी। इथे तुम्हाला वाटत असेल थोडी पाण्याची आवश्यकता आहे तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडून भेंडी परतून घेऊ शकता किंवा झाकण लावून
एक 2 ते 3 मिनिट परतून घेऊ शकता. आपली भेंडी व्यवस्थित तयार होईल. इथे जर तुमच्याकडे थोडा मसाला उरला असेल भेंडीचा तर तो घालून परत एकदा परतून घेऊ शकता. आपली भरली भेंडी व्यवस्थित तयार झाली आहे. नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.